अगो येत ना काय तू मग ये लवकर पुलर येतात गो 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 काळू काढू या अगो त्या पुष्पात सांग विनूक भाजी येऊया ती काढूक सांग कशी काढायची तुझी परत बडबडत राहशी म्हणून गो माझा नाव सांग अपने अपने अपुन्ने सांगाय नाही अपुन्ने बोलाय म्हणून सांग हा 2 जुडी काढ एक मोहरीची आणि एक लाल भाजी नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या भागात मी विनय गाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आता आपण आहोत बाबल्याच्या मिरी प्रकल्पामध्ये आणि आजूबाजूला बघू शकता तुम्ही सगळी मिरीची झाडं आहेत इथे आणि त्यांना आता बऱ्यापैकी मिरी आलेल्या आहेत। मिरी म्हणजे मसाल्यांमध्ये वापरली जाते काळी मिरी, त्याची ही रोपं आहेत आणि त्याचा हा छोटासा प्रकल्प आहे। सध्या छोट्या प्रमाणात आहे, कितपत त्यातून फायदा होतो ते बघण्यासाठी केला आहे। आणि आता तिकडे पिंकी ताई आपली मिरी काढायचं काम करते। दरवेळेला गेल्या टायमात पण ताच होता, जेव्हा तेव्हा येता नारिंग तेव्हा बाबलो ते का कामाक लावता मिरिया काढूक। गेल्या टायमात काढलेलं त्याच्यानंतर आता काढतो, त्याच्यामध्ये नाही ना आता परत पुढच्या टायमात करणार तेव्हा तूच काढणार, तुझ्यासाठी दिलेलं आहे काम। वा, यंदा बऱ्यापैकी धरलेली हा, गेल्या टायमात एवढी नव्हती ना। आता जरा बरे आहेत आणि छोटी रोपं ही बाबूने स्वतः तयार केली आहेत, त्यांना पण भरलेत बघा। आणि बाकीचे ही प्रकल्पातली रोपं आहेत ही सगळी तेव्हा विकत घेतलेली होती, जे मागे गणेशोत्सव होता तेव्हा आम्ही लावलेली होती ही रोपं आणि आता 1 वर्ष होऊन गेलं। त्यानंतर या 1 वर्षात जवळपास 3 ते 4 वेळा किमान 3 वेळा तरी त्याने मिरी काढलेल्या आहेत। आता ही 4थी वेळ असेल बहुतेक। तर या प्रकल्पाविषयीची माहिती ऑलरेडी बाबूने सांगितली आहे आणि तरी पण अजून काही असेल तर ती बाबूच तुम्हाला व्यवस्थित देईल, माका काय याच्यातलं एवढा काय माहिती नाही। मी आपलं आता जाताना बघितलं आहे पिंक्या काढता आहे म्हणून तुमका दाखवू गेलं। तर आता पिंक्या आहे काळी मिरी काढता आणि आपण घराकडे जाऊया। मी आत्ताच बाहेरसून बाहेर गेलेलो आहे, म्हणजे दाबोळ्यात गेलेलो आहे, तकडनं आत्ताच येतो आहे। तर पिंक्या काढताना दिसला, काळी मिरी काढताना दिसला म्हणून येईल। चला आता घराकडे बघूया, घराचा छपराचं काम चालू आहे। एवढाच उरला ना आपा आता, एवढाच उरला ना, मग झाला तुझा काम। तू काय करतो रे? देखरेख करतो की देखरेख करतो? मशीन देऊ खाली सामान देऊ का ना, सामान देतं त्यांचा धरूचा लागतं त्यांचा। लोक म्हणतात किती महिने झाले घर बांधताच असतो तुम्ही। हा बा काय मशीन एमसील किती वाला? 10 वाला। हां, त्याच्यात कंपनी नाही ना आणखी दुसरी कसली का? हां मग काय ना, हे बघा आपले चाय पिता लक्षात राहणार नाही रे, आमच्या लक्षात आम्ही इसर बोळे आमच्या घरात येईल लक्षात राहतात। अरे व्हॉट्सअप करून ठेव, राहणार नाही आमच्या। तो गचकाटा म्हणता मारा नाही तुमची म्हणता आता व्हॉट्सअप करू लागले ते बघ, आणि फेसबुक हो ना, हा कोणाक फेस काढूक चाय। अरे आपण कधीपासून ठोकतो होता का अजून? दुपारपासून ठोकतो भारत्याचा आबाचा ना पण तयारी होत म्हणता, हे झाले तरी हो साठाव गाठाव करून मारत। जोरदार काम चालू आहे पण हात चलत नाही, काम जोरदार आहे।
हॉटस्पॉट चालू गेलं. होय बाबा, चल बाबा, हे चल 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 तू, होय वेळ नाही हा. व्हिडिओ जातच नाही, हॉटस्पॉट घेऊन पण जात नाही. काय रे हॅलोटून बघायला लावल्या ना ती. हॅलो पूनमताई दार उघड. दार उघड म्हणजे टाकलं ना की फोन उचल. एगो अगो येतो ना, चल मासे आणू. चल घेऊचा की नाही तेवढा सांग. येतस की नाही, मासे आणूचे पटाक्कन. अगं पण मग तुझा काम करायला मी एक तिथे माणूस ठेवलाय, पुष्पाताई. मग पुष्पाताई काय करते? प्रश्न नको विचारू. ए बाबा चल ना, जाऊचा. अगो चल, मी देतोय, चल चल. तू येतोस की नाही? अगो 2 मिनिटात येतो. हा चल ये. अरे नाही येत नाही. आपण काय करूया, चल मग. चल तू काय तर काढ पटापट. मोठे झाले शेंगे. पिंके येत होता. पिंकेचा विचार. पिंके येता आता. पिंके फोन लावते का पटकन येऊ. आता परत कोणाक फोन लाव? आता तूच लावते का फोन? करा आणि मग चल पटकन. हो येतोय मी. पण ह्या काय, ह्या खैसून आणलं एवढा? भाजी ती मग माका तरी आणायची. मग तुम्ही येऊ नको. एका सांग आता काढू. जाऊची. पावतली पण ती उन्हात ना. मग एवढी भारी फ्रेश भाजी मुंबईत माका उद्या मिळाली असती. भैया मग सांग पुणग्याक सांग काढू. सांग तू लाव कोण गाडी येते. लावताला मग हे तू सांगा. हात का लावणार नाही भाजी. नाही तू काढू सांगला, हात लावणार नाही. तू सांगितल्याशिवाय हात नाही लावणार असा. चल चल. महाराज पुणग्याचं गो. हा सांगते का, सांग. हॅलो इथे येऊन अगो येत ना काय तू. सध्याची मग ये लवकर. पुलर येतात. भाजी काढू चांगली पण भाजी गो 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 काढू काढूया. काय अगो ते पुष्पाक सांग विनूक भाजी येऊया ती काढूक सांग. मग कशी काढायची तुझी परत बडबडत राहशी म्हणून ते मी हळू. गो माझा नाव सांग. अपने ओपुन्ने सांगाय नाही. अपुन्ने बोला आहे म्हणून सांग. हा 2 जुडिये काढ, एक हिंदी आहे मोहरीची आणि एक लाल भाजी. हा तर मित्रांनो मगाशी पिंकी जे काळी मिरी काढत होती ती किती काढली ती तुम्हाला दाखवतो. नंतर मी घरी आलो त्यामुळे तुम्हाला दाखवता आली नाहीये. ही बघा. ही आता कधी करणार? पुढचा प्रोसेस कधी यायचा? प्रोसेस आहे संध्याकाळपासून चालूच करणार. मग सुका किती वेळ लागता? सुकत 2-4 दिवसात सुका होईल चांगली. मग आता ही किती किलो होईल सुकल्यावर? लई नाही किलो होतली आता. 2-3 किलो तरी होईल. हा होत ना म्हणजे तेवढी. हा हवी असली तर माझ्याकडे फक्त ती जे गाडी बस जाणार थंय मिळणारच. हा जा सांग पहिला. हा म्हणजे बाबा सांगते तुमका एक खैसून नाला सोपाऱ्या तागत जो रुटीन आमच्या बसचो ठाणे विरार तागत, ठाणे बोरिवली हा या साईड. भांडूप. हा दादर पण दिशा बंद झाली. हा मग परली बिरली साईड का खर्च गाडी नाही. साईड का नाही अजून गाडी. हा मग भांडूप नवी मुंबईत. हा परत अरे पैसे दिले नाहीत. अरे काही जण आहोत त्यांनी अजूनपर्यंत गेल्या वर्षी जरा ह्या सांगते अजूनपर्यंत सांगा की नको सांगा पण काय उपयोग नाही. मी त्या विचारात पण नसतोय. पण हत अशी लोक त्यांचे काही प्रॉब्लेम असते म्हणून पैसे लेट झाले त्यांनी पाठवची व्यवस्था करूची. व्हिडिओ बघित असली तर नक्की त्यांना नाव बिव सगळा पाठा सगळा. पण मी सांगू शकत नाही कशा कुगीच, कारण एखाद्याची अडचण असता म्हणून सांगत नाही. पण त्यांनी लवकरात लवकर पाठवण्याची वर्ष होऊन गेले हो तिला. काजूच्या घरांचे पैसे होत अजून ते इलेले नाही होत. ते लवकरात लवकर जरा पाठवा. मग आता व्हिडिओत सांगायचा लागला कारण ऐकन डोक्यात ताप झालो. मागाक पण कसे तरी वाटतात मला दे. मी पण माणसं अशीच पण बऱ्याच जणी सांगितलं की सोडू नको पैसे घे, त्याच्यामुळे सांगायचं लागलं. हा तर तुम्ही बँका कोणा मिरी हवी असतात तर हा त्यांनी पैशाची व्यवस्था आधी करायची आणि कॉन्टॅक्ट करायचो. मेन आता माका बऱ्याच जरी अनुभव येऊक लागले हळूहळू म्हणून कॅश आधी आज रोख उद्या असं आपलं धंदो. आणि ही कसल्या पद्धतीत केलं? ही बुश मिरी. हा बुश पद्धत आहे विदाऊट खताशिवाय. हा ही हे आपली
सेंद्रिय पद्धतीत. सेंद्रिय पद्धती. हां हां ज्याच्याकडे असते त्यांच्याकडनं स्वस्त मिळतात, पण तुमका तेवढी पाठवीत आगत माका मगजमारी मोप होत. सकाळी तुमका पोचत आगत माका कॉल लावचो, अरे पोचले की नाही ह्याच्यात जाम असतात. आणि बाकी कुरिअरचे जे पैसे असतील ते तुमका गाडीवर द्यायचे लागतील ना. तामे ना कुरिअरचे पैसे तुम्ही गाडीवरच द्यायचे. जो तुम्ही घेणार गाडीवर ना किन्नरकडे किंवा ड्रायव्हरकडे देवा. आणि दुसरी गोष्ट, फणसाची साठा किंवा फणस म्हणा, आंबे म्हणा, ह्या तुमका मिळतला, पण कधी एप्रिल किंवा मे महिन्यात. आणि कोकमा मेन कोकमांसाठी गिरायका बाबा. कोकमा बिकमा काय साठा बिटा काय होती ह्या तुमका मे महिन्यात मिळणार. आता मध्ये ती चर्चा आंबे आहेत काय नाहीत माझ्याकडे. आता फक्त काळी मिरीसाठी. कारण आजच एकानं फोन केल्यान त्याका कापूस मिळालो अबुतूर आंब्यात. देवगड हापूस मध्ये कापूस मिळाला. त्यामुळे मे महिन्यात तो एप्रिल या महिन्यात खाऊ आंबो चांगलो असतो. आणि ज्यांना कोणाला काळी मिरी किंवा पुढच्या काही ज्या वस्तू बाबू विकणार त्या पाहिजे असतील तर बाबूलाच कॉन्टॅक्ट करा. कलर्स ऑफ कोकणवर नंबर देऊचो तुझं. अरे हा बऱ्याच जणांनी पण आता देऊचोच लागणार. हा माझंच दे. कलर्स ऑफ कोकणवर तुम्ही मला मेसेज करा इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर मला किंवा बाबूला मेसेज करा. तो बघता की नाही मला माहित नाही. हा करा, मी कमेंट बघितलं, मी तुमका सांगते कॉल करा मला. आणि कमेंटवर कोणीच नंबर मागू नका. कमेंटवर नंबर मुळात जात नाही कोणाला. तसं प्रोसेस म्हणजे तसं त्यांच्या टर्म्स अँड कंडिशनच आहेत यूट्यूबच्या. कमेंटवर नंबर देऊ शकत नाही म्हणून कोणाला नंबर मिळत नाही आहे. फक्त गप्पा मारण्यापुरता नंबर हवा असेल तर नको, नंतर तुम्हाला परत राग येईल. त्याका टाईम नसता, एका व्हिडिओ करूक टाईम नसता. गेल्या 2 महिन्यात त्यांना किती व्हिडिओ केल्या ते तुम्ही बघितलास. त्यामुळे जर तुम्हाला मिरी किंवा असं काहीतरी वस्तू पाहिजे असतील तर कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला मेसेज करा किंवा मला मेसेज किंवा इंस्टाग्रामला, फेसबुकला किंवा बाबूला मेसेज करा. इंस्टाग्राम फेसबुक त्यावर मी तुम्हाला नंबर सेंड करेन या वस्तू जर पाहिजे असतील तर. डेली बस आमची ठाणेश्वर विरार तालुक्यात. खैसून ते ठाणे ते विरार. ठाणे ते हैसून जातात ती. नाला सोपऱ्यात हैसून आचऱ्यावरनं जातात ती. ते डायरेक्ट विरार का ह्या बसवर पाठवू शकते किंवा बदलापूर काव जाता. बदलापूर वाले होय ना, कल्याण डोंबिवली पासून काढलं होता. आणि भाजी जर हवी असली तर ही बघा ताजी ताजी. ही वळवंड्यात आणि मुंबईत पण चालली आता. चालली तर साधारण 100 रुपये जुडी पडतली. हैसून जाऊची असतात. होय 100 रुपये जुडी होतली. तर चला आता माशांचा भाऊया. काळोख पडा किलो. चला भाजी घ्या. भाजी मिरगीचो वास सोबत जायचा. तोंडात पाचले बघ बघता तोंडा. हात कोण लावत नाही एवढ्या लवकर. थांब मसाल्याचा कॉन्ट्रॅक्ट असला हवं असलो किरकोळ तर याच्याकडे आता तुम्ही काय तर ठरवा नक्की आणि मग याच्यात सांगा. याच्यात तुम्ही सांगतात ना आधी नको सांगा. मार उद्या फोन लावती सगळे. उद्या येते उद्याच्या उद्या. चल मिरची 500 रुपये चांगली मिरची 500 रुपये. 500 600 ना तिथे बाई 2000 रुपये गरम सामान हिशोब घाल. 6-7 किलोमीटर 2000 सामान आहे पुढे 4-4.5 रुपये होतो. चल रे पुंगे खाली कोको खय हिला राबत काय अजून. हेडो कसे हेडो काय करूचा खय ढोरा खयत आता. धेडो अकड एक धेडो हा. धेडीच नाही हा. नवरे बरोबर म्हणते धेडी कोण रेडी. चल